नमस्कार, स्वाती साळुंके रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण ब्रेड पकोडा कसा बनवायचा हे रेसिपी आपण या व्हिडिओत बघणार आहोत। बघा आपला या पद्धतीचा हा पकोडा बनवून रेडी झालेला आहे। चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू। त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा। 4 ते 5 उकडून घेतलेले बटाटे, 1 वाटी बेसन पीठ, 1/4 कप तांदळाचं पीठ, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची 2 चमचे, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 चमचा अद्रक आणि लसूण, अर्धी वाटी टोमॅटो सॉस, अर्धी वाटी हिरवी चटणी, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा आणि 4 ते 5 ब्रेड आणि पकोडे तळण्यासाठी तेल। अगोदर आपण गॅसवर एक पॅन ठेवून तो गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले आहे। आपलं हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ। जिरे तडतडलं की आपण यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घेणार आहोत। व्यवस्थित असं याला परतून घेऊ। आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली 2 चमचे मिरची टाकून घेऊ। ही मिरची पण आपण परतून घेणार आहोत। आपली मिरची परतून झालेली आहे। आता आपण यामध्ये आपले मसाले टाकून घेऊ। अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, व्यवस्थित असा आपला हा मसाला परतून झाला की आता आपण यामध्ये आपण मॅश करून घेतलेलं बटाटे टाकून घेऊ। त्याला मिक्स करून घेऊ। आपलं बटाटा मिक्स करून झालेला आहे। आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ। आणि मिक्स करून आपण 1 ते 2 मिनिटं अजून परतून घेणार आहोत। 2 ते 3 मिनिटं ही भाजी आपण परतून घेतलेली आहे। आता आपण यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ। मसाला आणि मीठ टाकल्यानंतर आपण ही भाजी परत 1 मिनिट छान अशी परतून घेणार आहोत। बघा आपली ही भाजी रेडी झालेली आहे। आता आपण थंड व्हायला ठेवून देऊ आणि तोपर्यंत पकोड्यासाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊ। अगोदर आपण एक बाउल घेतला आहे। आता आपण त्यामध्ये 1 कप घेतलेलं बेसन पीठ टाकून घेऊ आणि 1/4 कप घेतलेलं तांदळाचं पीठ, आता आपण यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकून घेणार आहोत, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा। ओवा आपण हाताने क्रश करून टाकणार आहोत, त्यामुळे खाताना छान चव लागते आणि चवीनुसार मीठ।
आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, त्यामुळे आपले मसाले छान असे मिक्स होतील। व्यवस्थित असं हे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊ। थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि याचं बॅटर तयार करून घेणार आहोत। पाणी कधी पण थोडं थोडं करूनच घालायचं, त्यामुळे पाण्याचं योग्य असं प्रमाण कळतं। बघा आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे। या पद्धतीचं आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे। हे बॅटर तयार करायला मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे। आता आपण आपले पकोडे तयार करून घेऊ। आपण इथं 2 ब्रेड घेतलेले आहेत। त्या ब्रेडला आपण चटणी लावून घेणार आहोत। मी एका ब्रेडला हिरवी चटणी लावून घेणार आहे। व्यवस्थित अशी सगळीकडून ही चटणी लावून घ्यायची आहे। बघा आपल्या ब्रेडला हिरवी चटणी लावून झालेली आहे। आता आपण या दुसऱ्या ब्रेडला अगोदर टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत। व्यवस्थित सगळीकडे लागेल असा हा टोमॅटो सॉस आपण लावून घेणार आहोत। नंतर यामध्ये आपण केलेली बटाट्याची भाजी 2 ते 3 चमचे टाकून घेणार आहोत। आपली भाजी टाकून झाली की आपण यावर हिरवी चटणी लावून घेतलेला ब्रेड ठेवून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला आपण दाबून घेणार आहोत, जेणेकरून आपले पकोडे तळताना ते फुटणार नाही। तीच पद्धत वापरून आपण आपले दुसरे पण ब्रेड तयार करून घेणार आहोत। आपल्या दोन्ही ब्रेड मध्ये स्टफिंग भरून झालेली आहे। आता आपण हे ब्रेड आपण कट करून घेणार आहोत। अशा पद्धतीचं ठेवून आपण त्याला एकदम मध्यभागून कट करून घेणार आहोत। बघा आपला या पद्धतीचा आपण ब्रेड कट करून घेतलेला आहे। याच पद्धतीने आपण आपला दुसरा पण ब्रेड कट करून घेणार आहोत। बघा आपले सगळे ब्रेड कट करून झालेले आहेत। आता आपण बघू पकोडे कसे तयार करायचे। मी इथं अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आपलं तेल पण गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये आपले पकोडे तळून घेऊ। आपण स्टफिंग भरून कट करून घेतलेला एक ब्रेड घेणार आहोत आणि आपण केलेल्या बॅटरमध्ये व्यवस्थित असं त्याला बुडवून घेणार आहोत। आपलं तेल पण गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये आपण तयार केलेला पकोडा टाकून घेऊ आणि मीडियम फ्लेमवर हा पकोडा आपण छान असा तळून घेणार आहोत। आपला हा पकोडा आपण दुसऱ्या साईडवर पलटून घेऊ। मीडियम फ्लेमवर हा पकोडा आपण छान असा दोन्ही पण साईडनं तळून घेणार आहोत। बघा आपला हा पकोडा तळून झालेला आहे। आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण आपले सगळे पकोडे तळून घेणार आहोत। आपले सगळे पकोडे तळून रेडी झालेले आहेत। बघा आपल्या हाताला तेल लागलेलं नाही, म्हणजेच आपले पकोडे कमी तेलकट असे बनवून रेडी झालेले आहेत। पकोड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की कळवा। चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओत। धन्यवाद।